नमस्कार. आज आयुर्वेदामध्ये मी तुम्हाला खोकल्याविषयी सांगणार आहे. कोणाला खोकला असते, कफ खोकला आणि दम भरून येते, श्वास दाटते किंवा असे बेडके पडतात. काही कारण नसताना खोकला होऊन जाते. संध्याकाळचं गोड खाऊन झोपलं की त्यानं सकाळी खोकला येते, उबळ येते खोकल्याची. त्याच्यासाठी हे सर्व औषधी मी बनवणार आहे. हे खोकल्याचं औषध आहे. त्याच्यासाठी हे पीपी आहे. याला पीपी म्हणतात. तुम्ही ऐकलं असेल कधी की पीपी, त्याला लेंडी पीपी असंही म्हणतात. हे ते पीपी आहे आणि हे मी भाजून घेतलेली आहे. हे भाजलेली आहे, एकदम भुरकावते लवकरच. आणि ह्या लवंग आहेत. पीपी घेतली 100 ग्रॅम आणि लवंग घेतली 50 ग्रॅम आणि मिरे घेतले 50 ग्रॅम. हे भाजून घेतलेले आहे, पण भाजून घेतला आहे. हा ओवा आहे 50 ग्रॅम, हाही भाजून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे जस्टबन. हे जस्टबन पावडर आहे आणि याचं पूर्ण मी आता हे बारीक करून घेणार आहे. हे तसं एवढं मोठं तुम्ही म्हणाल की एवढं मोठं एकट्या खाता की काय, हे एकट्यासाठी नाही आहे, हे पेशंटसाठी आहे. पेशंटला मी औषधी देत असते. आणि याच्यात जसं छोट्या लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत हे पावडर घेणे आहे. तर हे कसं, आता छोट्या लेकरांना आपण काय चम्मचभर देणार आहे का? नाही. फक्त छोट्या लेकराला असं चिमूटभर, असं असं एवढं चिमूटभर द्यायचं आहे छोट्या बाळाला, लेकराला म्हणजे 5 वर्षाच्या वर. आणि म्हाताऱ्या माणसांना अर्धा चम्मच म्हणजे असं एवढं एवढं देणे आहे. आणि ह्या सर्व पावडरमध्ये याचं जे पावडर केलेलं राहील, ह्या पावडरमध्ये चम्मचभर पावडरात त्याच्यात मध टाकायचं आहे. हे आहे मध. हे आता ओरिजिनल तर कोणाला मिळत नाही आणि मिळालं तर ओरिजिनल फारच चांगलं, नाही तर मग हे आता मेडिकलचं असतेच. हे मध त्याच्यात असं हातावर घ्यायचं पावडर, त्याच्यावर मध टाकून चोळून घ्यायचं आणि जिभेला चाटण करायचं. जिभेवर चाटून घ्यायचं आणि त्याच्यावर पाणी प्यायचं नाही. आणि असं जर तुम्ही महिनाभर केलं तर तुमचा पूर्ण कफ, खोकला, दम, श्वास सगळं निघून जाईल. आणि हे औषध नक्की करून पहा आणि सर्वांना सांगा, सर्वांना शेअर करा आणि स्वतःच घरी करा. असं नाही की एवढालीच घेतलं पाहिजे, थोडं थोडं घ्या. अशा 5-6 पिपी घ्या. 5-6 पिपी, 5-6 लवंगा, 5-6 मिरे, असं करून तुम्ही घरीच पावडर करू शकता आणि घरीच घेऊ शकता.